वांग्याचं भरीत म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. वांग्याच्या प्रकारामध्ये वांगं भरीत हे सर्वांच्याच आवडीचं खाद्यपदार्थ आहे. पण वांग्याचं भरीत बनवायचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. आज मी तुम्हाला अगदी छान आणि सोप्या पद्धतीने झणझणीत असं चमचमीत असं वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे, जे बनवायला खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा इतकं टेस्टी आणि चवदार तयार होतं ना की तुम्ही जिथे एक भाकरी खातात ना तिथं 2 भाकरी तर सहज खाऊ शकतात या वांग्याच्या भरतासोबत. तर चला बघूया याला लागणारं साहित्य. तर इकडे बघू शकता, आज मस्त झणझणीत चणचणीत वांग्याचं भरीत करायचं आहे. त्यासाठी हे असं भरताचं वांगं घेऊन यायचं आहे, जे भाजी मार्केटमध्ये बघा नेहमी भेटतं ते. असं हे भरताचं वांगं आणायचं आणि खूप छान भरीत तयार होतं. आणि बघा आपल्याला साहित्य काय लागणार आहे. कोथिंबीर घेतली बारीक चिरून, त्यानंतर टमाटं, बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट आणि कढीपत्त्याची पानं. तर आपण आज छान असं सोप्या पद्धतीचं आणि एका वेगळ्या पद्धतीचं नवीन पद्धतीचं भरताचं वांगं बनवायचं आहे. तर सर्वप्रथम आपण हे जे वांगं आहे ना हे आपल्याला कट करायचं आहे. आता रोजचं जे भरीत असतं आपलं म्हणजे नेहमीचं जी पद्धत आहे ती भाजायचं, हे साल्ट काढायचं, त्यापेक्षा ना हे असे साधे सोपे पद्धतीचं तुम्ही भरीत नक्की करा. खूप कमी झंझट लागते याला बनवायला आणि मस्त सहजपणे तयार होतं. आणि जे नॉर्मल आपण भरीत बनवतो ना भाजून वगैरे, त्यापेक्षाही चांगली याची चव येते. आणि ह्या भरताला तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा नेऊ शकता आणि झटकीपट बनवून खाऊ शकता. हे अशी याची पातळ काप करायचे, जाड काप नाही करायचे, जेणेकरून कसं हे भाजायला आपल्याला सोपे पडतील. पातळ काप करायचे. ते खालचा जो देठाचा भाग आहे ना तो नाही घ्यायचा. हे असे पातळ पातळ स्लाईस करून मस्त याचे तुम्ही हवं तर ह्याला कुठल्याही साईज म्हणजे कुठलेही आकार देऊ शकता कट करता वेळेस. हे बघा असे मस्त पातळ काप करायचे. खूप छान पद्धत आहे, खूप सोपी पद्धत आहे. आता रोजचं जे रुटीनचं आपलं जे भरीत असतं जे म्हणजे आपण नेहमी जे बनवतो म्हणजे त्याला आगीवर भाजा म्हणजे बर्नर स्टोरवर भाजा, त्यानंतर त्याला सोलून काढायचं, मग मॅश करायचं. त्यापेक्षा ना असं साध्या सोप्या पद्धतीने झटकीपट असं होणाऱ्या रेसिपी चांगल्या असतात. ते बघा मस्त असे काप काढून घेतलेत मी. मस्त याच्यामध्ये बिया बघा तुम्ही किती आहेत. तर खूप चवदार आणि खमंग असं भरीत तयार होणार आहे आपलं. तर आता काय करायचं, सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आता पॅन मी तापून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं नॉर्मल आपलं तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा आता थोडंसं किंचित तेल टाकलं तुम्ही बघितलं आहे. आता आपल्याला काय करायचं, थोडंसं तेल तापलं म्हणजे नॉर्मल गरम झालं. हे बघा आता थोडंसं तेल तापून झालं की आपले हे वांगे जे कट केलेत ना आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हळूहळू मस्त ह्याला 5 मिनटं जोपर्यंत हे वांगे जे आहेत ना नरम सॉफ्ट पडत नाही ना तोपर्यंत ह्याला फ्राय करायचे म्हणजे वाफेवर मंद आचेवर. तर आता मस्त हे मी मिक्स करून घेते. हे बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला. अगदी कमी तेलाचा वापर केला तुम्ही बघू शकता. जे तेल आपण टाकलं होतं ते सर्व वांग्यामध्ये सुकून घेतले लगेच. आता एवढ्या तेलामध्ये आपले वांगे मस्त नरम सॉफ्ट असे वाफ्यावर शिजून निघतील म्हणजे नरम सॉफ्ट पडतील. आता याला थोडा वेळ असं ठेवायचं आहे मंद आचेवर आणि वर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याने बघा असे लगेच 5 मिनटामध्ये बघा हे वांगे कसे तयार झालेत, नरम सॉफ्ट पडले आहेत. आणि जे तेल टाकलं होतं आपण ते तेलसुद्धा त्याला सुटलं आहे. म्हणजे जशी जशी वांगे नरम पडले तशी तशी ते तेलकटपणा त्याचा तयार झाला आणि त्याच्यामध्येच ते नरम सॉफ्ट झालेत. आता मस्त याला मी थंड करून घेते. हे बघा आता काढते मी म्हणजे अजून 1 मिनटं मी झाकण ठेवून वाफ दिलेली आहे. आणि आता गॅस बंद करायचा आहे किंवा स्लो ठेवायचं आहे. आणि हे जे वांगं आपण फ्राय केलं आहे मस्त नरम सॉफ्ट हे काढून घ्यायचं आहे. ही खूप छान पद्धत आहे वांग्याच्या भरताची, तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी म्हणजे वांग्याचं भरीत बनवायचं म्हणलं की आपल्याला असं विचार येतोच ना की आता वांगं भाजा, मग ते सोला, मग त्याला मॅश करा. त्यापेक्षा हे असं साध्या सोप्या पद्धतीने मस्त सिंपल पद्धतीने वांग्याचं भरीत पण अगदी चविष्ट आणि चवदार तयार होतं खाण्यासाठी. हे बघा मस्त वाफेवर नरम सॉफ्ट वांगे झालेले आहेत आपले. आता याच्यामध्ये आपण जो पॅन ठेवलेला आहे आपण ह्याच्यामध्ये थोडंसं अजून किंचित तेल टाकायचं आहे, कारण आपण वांग्यामध्ये तेल वापरलेलं आहे म्हणून तेलाची काही एवढी आवश्यकता नाही आहे. थोडंसं तेल ठेवलेलं आहे तापत मी. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, कढीपत्त्याची पानं टाकायचे. आता हे कढीपत्त्याचे पानं थोडे तडतडून झाले की मग आपण याच्यामध्ये पुढची प्रोसेस करायची. तर थोडा वेळ याला तडतडून द्यायचं आहे आणि गॅस इथे स्लोच ठेवायचा, अगदी फास्ट ठेवायचं नाही, नाही तर काय होईल सगळं आपलं साहित्य जे आहे ना ते करपून जाईल.
आणि मग भाजीची आपली टेस्टच सगळी बिघडून जाईल. आता ही अद्रक लसूणची पेस्ट सुरुवातीला टाकून घ्यायची आहे आणि थोडं ह्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. गावाकडे सुद्धा अशा प्रकारचं वांगं भरीत बनवलं जातं आणि खूप छान आहे वांगं असं, म्हणजे अशा पद्धतीने वांग्याचं भरीत केलं तर कमी वेळ पण जातो आणि झटकीपट पण होतं तयार. प्रवासात सुद्धा तुम्ही कुठे चालले असाल म्हणजे तर प्रवासात सुद्धा तुम्ही हे वांग्याचं भरीत घेऊन जाऊ शकता खाण्यासाठी. आता हे अद्रक लसूण परतून झालं चांगलं, तर थोडा हे आपला एक मोठा चिरून घेतलेला बारीक कांदा घ्यायचा आहे असा कट केलेला. आणि कांदासुद्धा याच्यामध्ये चांगला वापर करा. मी मोठ्या साईजचा घेतला आहे कांदा आणि त्याला बारीक चिरून घेतलं आहे मस्त. आता हे अद्रक लसूणमध्ये हा जो कांदा आहे हे परतून घ्यायचा आहे. इकडे बघू शकता तुम्ही, आपण तेल वापरलेलं नाही आहे जास्त, कारण वांग्याला आपण परतण्या वेळेस तेल वापरले ना, तर तेल हे भरतामध्ये तेल पुरेसे आहे. तर थोडंसं याला परतून द्यायचं आहे मंद आचेवर. आणि हे परतून झालं की थोडं मग आपण ह्याच्यामध्ये टमाटा वगैरे टाकून घ्यायचं आहे. हे बघा थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे कांद्याला, म्हणजे परतून झाले आता. आणि आता हे टमाटे टाकून घ्यायचे आणि टमाटेसुद्धा थोडा वेळ याला परतून घ्यायचं आहे, नरम सॉफ्ट टमाटे पडेपर्यंत. वांग्याचे प्रकार म्हणजे आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो. वांगं म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचं असतं, पण अति प्रमाणात सुद्धा वांगं आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे, म्हणून जास्त पण काही वांगं खायचं नाही. हे बघा आता मस्त हे नरम सॉफ्ट पडेपर्यंत आपण फ्राय केलेलं आहे, झालेलं आहे चांगलं नरम सॉफ्ट आपले कांदा टमाटर. आता आपण काय करायचं, याच्यामध्ये आपले डेली रुटीनचे जे मसाले असतात ना ते टाकून घ्यायचे. आवडीनुसार तुम्ही तिखट इथे वापरू शकता. हे बघा मी 1-1.5 चमच्याच्या अंदाजाने लाल मसाला वापरला आहे, कारण मला झमझमीत चणचणीत असं मस्त वांग्याचं भरीत करायचं आहे. आणि अर्धा 1 चमचा इथे हळद टाकलेली आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा लसूण अद्रकसोबत पेस्ट करून इथे टाकू शकता, जर तुम्हाला लाल मसाला नको हवा असेल तर. धना पावडरसुद्धा 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर स्पायसी गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. खूप चांगली चव येते आणि भाजीमध्ये, कुठल्याही भाजीमध्ये आपण भरतातसुद्धा हे टाकून घेऊया. गरम मसाला टाकला आहे आणि हे आता व्यवस्थित परतून घ्यायचे. अजिबात आपण इथे तेल टाकलेलं नाही आहे जास्त, कारण हे भरीत आहे, काही वांग्याची म्हणजे असं कालवण नाही आहे, ग्रेव्ही नाही आहे, म्हणून इथं तेलाचा वापर काही जास्त नाही करायचा. आपल्याला भरताचा फ्लेवर पाहिजे हा. हे बघा मस्तपैकी असं छान सर्व मसाले कसे मिक्स होत आहेत बघा. हे असं हळूहळू मंद आचेवर ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुटसुटीत असं छान आपला मसाला बघा परतला जातो आहे. आता याला वाफ द्यायची थोडीशी, म्हणजे वाफेवर सुद्धा हे छान परतून निघन. हे जरा काढून घेते चमच्याला लागलेलं आणि आता याच्यावर झाकण ठेवते आणि थोडंसं 1 मिनटं जास्तीत जास्त. मीठसुद्धा तुम्ही या स्टेजवरच टाकायचं मसाला परताच्या वेळेस, कारण मग नंतर छान एकजीव होऊन जातं. तर चवीनुसार इथं मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व आता मिठामध्ये मिक्स करून घेते. मसाले आपले कांदा टमाटा अद्रक लसूण सर्व मसाले मिक्स झालेत. आता देते मी याला फक्त अर्धा 1 सेकंड वाफ. हे बघा तर वाफ झाल्याच्यानंतर छान असं हे मसाल्याची फ्लेवर उतरलेला आहे आणि मस्त हा मसाला जो भाजून निघलेला आहे, म्हणजे आता आपलं वांग्याचं भरीत असं परफेक्ट असं मस्त चवदार होणार आहे आणि खूप छान असं हे वांगं तयार होतं खाण्यासाठी, म्हणजे वांग्याचं भरीत. आता हे जे वांगे आपण घेतलेत फ्राय करून नरम सॉफ्ट जे तळून घेतलेले आहेत वाफेवर, ते आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. इकडे बघू शकता वांगे आपले नरम सॉफ्ट झालेले आहेत, म्हणून काही वेळ लागणार नाही. असं बघायला गेलं तर तुम्ही ही वांग्याची भाजी म्हणून असं ह्या स्टेजवर काढून म्हणजे तयार करू शकता. ही एक वांग्याची भाजीसुद्धा तयार होती खाण्यासाठी अशा प्रकारे. हे बघा जास्त मिक्स नाही करायचं, असं थोडंसं मिक्स केलं की वांग्याची भाजी एक तयार होऊ शकते ही. पण आपल्याला करायचे भरीत. प्रकार फक्त सेमच आहे, फक्त आपल्याला हे भाजलेलं वांगं नाही आहे आणि आपल्याला हे असं हाताने किंवा असं मॅश नाही केलं आपण. हे बघा जी प्रोसेस आपण हाताने करणार होतो वांगं भाजून घेऊन, त्यापेक्षा हे असं वांग्याचं भरीत करायचं साध्या सोप्या पद्धतीने आणि मस्त याची चवसुद्धा वेगळीच लागते मस्त.
आता हे जे उखळचं हे असतं ना मॅश करायचं, ते घ्यायचं आणि असं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मॅश करायचं. तुमच्याकडे जर असं मॅश करणारं ते भेटतं ना आपलं, आपण पावभाजी वगैरे बघा त्याने मॅश करतो, त्यानेसुद्धा याला तुम्ही मॅश करू शकता व्यवस्थित. हे बघा आता हे उखळचा दांडा जो आहे ना हा एकदम मजबूत आहे, व्यवस्थित ह्याने मॅश होतं, लोखंडाचा आहे आणि खूप चांगला असा याने मॅश होते. तुम्ही बघू शकता किती छान नरम सॉफ्ट आपले वांगे झालेत, त्यामुळं झटकेपट आपले वांगे जे आहेत ते मॅश होत आहेत आणि अगदी भरताचा लूक भेटला आहे बघा त्याला. आपण हेच करतो बघा, वांगं भाजून घेतलं, त्याचं वरचं साल्ट काढलं की सर्व मसाले वगैरे टाकून हे असं मॅश करून घेतो, म्हणूनच हा भरताचा प्रकार आहे वांग्याचा. पण जर आपण नवीन वेगळ्या पद्धतीने केला आहे, तिकडे बघू शकता बघा किती छान असं व्यवस्थित मॅश होऊन झाले बघा आपलं वांगे, सगळे एकजीव झालेत, कुठेच आपल्याला वांगं अख्खं दिसत नाही आहे. आणि हे बघा आता कसं टेक्स्चर आलं आहे बघा त्याला भरताचा, मस्त ब्या सुटलेल्या आहेत, वांग्यामध्ये ज्या ब्या होत्या ना त्या चारी बाजूने अशा सुटून गेलेल्या आहेत आणि अगदी छान खमंग असं चवदार असं वांग्याचं भरीत खायला तयार झालेलं आहे. आणि हे आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपले वांगे जे आहेत ना ते मस्त मिक्स झालेले आहेत. आता काय करायचं, आपण ह्याच्यावरनं थोडंसं कोथिंबीर टाकायचं. हे आता मिक्स करून घेतलं आहे. तिकडे बघू शकता तुम्ही सगळं वांगे जे आहे ते किती छान मिक्स झालेलं आहेत. वांग्याचं भरीत आपलं खाण्यासाठी तयार झालं आहे बघा. हे नवीन प्रकारे नवीन पद्धतीचं हे वांग्याचं भरीत जर तुम्ही बनवलेलं असेल तर खूपच छान आहे, आणि जर पहिल्यांदा बघत असाल तर नक्की ट्राय करा तुम्ही. असं वांग्याचं भरीत खूप छान लागते बघा, वाटते का नाही, मस्त झणझणीत चमचमीत असं वांग्याचं भरीत तयार झालं आहे. आता ह्याला आपण थोडंसं झाकण ठेवून थोडंसं वाफेवर याला शिजून द्यायचं आहे, जेणेकरून पुन्हा एकदा हे मसाले जे आहेत ते छान याच्यामध्ये फ्लेवर उतरून जाईल. आता मी याच्यावर झाकण ठेवते. हे चमच्याला लागल्यासुद्धा तुम्ही काढून याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा आता झाकण ठेवून याला देते 2 मिनटं फक्त. तर 2 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपलं वांग्याचं भरीत किती छान दिसत आहे. तेल सुटलेलं आहे, आपण वांग्यामध्ये जे तेल टाकलं होतं तेल चांगलं सुटून गेलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे थंड करून आणि गरमागरम मस्त याला खाऊन घ्यायचं आहे. भूक वाढवणारं आणि अगदी तोंडाची चव वाढवणारं हे वांग्याचं भरीत आहे. ते वांग भाजा सोला त्यापेक्षा ना हे अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवा, कारण आजकाल आपल्याला वेळेची खूपच कमतरता आहे, म्हणून अशा टायमाला अशा झटकीपट होणाऱ्या रेसिपी आपल्याला फायद्याच्या ठरतात. म्हणून अशा प्रकारे तुम्ही नक्की वांग्याचं भरीत बनवा. हे बघा आता मी एका प्लेटमध्ये गरमागरम हे वांग्याचं भरीत काढून घेते. तुम्ही बघू शकता बघा किती चांगलं असं झमझमीत चणचणीत आपले वांग्याचं भरीत जे आहे खाण्यासाठी तयार झाले. एक एक बी वांग्याची कशी सुटली आहे बघा, आणि किती व्यवस्थित मॅश झालं आहे. हाताने सुद्धा इतकं व्यवस्थित मॅश होत नाही जितकं हे उखळीच्या दांड्याने मी मॅश केलेलं आहे. आणि खरंच खूप चांगलं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही स्वतः बघू शकता आपलं वांग्याचं भरीत किती छान दिसत आहे. गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत हे वांग्याचं भरीत अप्रतिम लागतं. ह्याला तुम्ही बनवूनसुद्धा झटकेपट टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. हे बघा किती भारी वाटते बघा आपलं वांग्याचं झमझमीत चणचणीत असं एका नवीन पद्धतीने तुम्हाला मी भरीत दाखवलेलं आहे. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडते आणि तुम्ही नेहमी अशाच प्रकारे वांग्याचं भरीत बनवून खाताल, कारण खूप छान लागते असं वांग्याचं भरीत. आता मी गरमागरम घेणार आहे खाऊन भाकरीसोबत. तुम्ही पण या सगळे खायला आणि नक्की बनवा. आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक सबस्क्राईबर करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर इकडे बघू शकता किती छान आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. दिसते का एकदम परफेक्ट आपलं वांग्याचं भरीत, तोंडाला पाणी सुटायसारखं असं भरीत तयार झालं आहे. तर नक्की ट्राय करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. आवडलं असेल तर नक्की चॅनलला लाईक करा सबस्क्राईबर करा रोज असे नवनवीन पदार्थ बघण्यासाठी. तर चला काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा.